सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बे संचलित सेंट्रल इंग्लिश स्कूल सावंतवाडीचा 29वा वार्षिक उत्सव सोहळा पार पडला। विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या कार्यक्रमांचे आयोजन केले होते। There is great saying, real education fetches you more than a job. It teaches you to live. It cannot be measured in any tangible way. We had organized a food fest with the theme Young Entrepreneurs under our school with maximum participation of students to make students aware with every phase of life and equip them with the knowledge and skills to become global citizens. First Sunday of this year, and here I'm here, and it's so great to be a part of this annual meet celebration culture evening. I'm deeply overwhelmed. I'm so proud to feel these young students, their hidden talents. I request all other students, apart from their studies, to take part in such activities. Friends, time flows like anything, and with that, opportunities. Every student should take these opportunities because they frame your personalities. I all request all students to respect their parents, their teachers, their neighbors, and stay away from bad, ill social factors. या सोहळ्यादरम्यान काही सत्कार करण्यात आले, काही संस्थांचे सत्कार करण्यात आले। या पाठीमागचा एकच उद्देश की आपण या सत्कारामार्फत आमच्या संस्थेतर्फे त्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी किंवा त्यांच्या पुढील जीवनात त्यांचं जे कार्य चाललेलं आहे त्या कार्यासंदर्भात त्यांना प्रोत्साहन देणं आणि पुढील भविष्यात त्यांनी तसंच कार्यतत्पर राहावं यामागचा एक उद्देश मनात घेऊन आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्यांचे सत्कार केले।
सावंतवाडी मरकजी जमात बॉम्बेचे सातत्याने नेहमी प्रयत्न असतात की सेंट्रल इंग्लिश स्कूल शाळेच्या सर्वतोपरी विकासावर भर देणे, शाळेची प्रगती करणे आणि शाळेत शिकत असलेल्या सर्व लहान मुलांपासून 10वीच्या मुलांपर्यंत योग्यरित्या त्यांना शिक्षण बहाल करून त्यांना यश प्राप्त करून देण्यापाठीमागे भरघोस मदत करावी, हाच एक आमचा संस्थेचा उद्देश असतो. या संस्थेमार्फत ही प्रशाला अगदी व्यवस्थितरित्या आज आम्ही गेले 29 वर्ष चालवित आहोत. या संस्थेमार्फत जे जे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत त्या उपक्रमांमध्ये शालेय समितीचा म्हणा किंवा इतर सर्व PTA मेंबर्सचासुद्धा अगदी योग्यरित्या सहभाग असतो आणि संस्थेला सर्वतोपरी सहकार्य हे पालक शिक्षक संघाचंसुद्धा असतं आणि सर्व विद्यार्थ्यांचंसुद्धा असतं. आणि या वर्षभरात जी पुरस्कार मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो. आता काही कार्यक्रम आम्हाला बघता आले. तुम्ही सोशल मीडियाबद्दल एक कार्यक्रम केलेला आहे, डान्स बसवला होता. आज डिजिटल क्रांतीचं हे युग आहे. या डिजिटल क्रांतीमुळे फार मोठा माहितीचा भडीमार आपल्यासमोर होतो आहे. त्याच्यातली काही माहिती चांगली आहे, काही माहिती वाईट आहे. काही माहितीमुळे आपल्या मुलींचं भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे आपलं या TV असू देत, मोबाईल असू दे, सोशल मीडिया असू देत, ह्याचा वापर कसा करावा ह्याचा आपल्याला कोणाला प्रशिक्षण देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे ह्याची जबाबदारीने कसा वापर करायचा ह्याच्याबद्दल फार मोठी आज समाजात एक अनास्था निर्माण झालेली आहे. और आज जिनके लिए गैदरिंग बनाई गई यानी कि इज्तिमाई प्रोग्राम जहाँ पे बच्चों के लिए, उन तमाम बच्चों का मैं दिल से बहुत बहुत मुबारकबाद देती हूँ और हिम्मत अफजाई करती हूँ कि ऐसे ही वालिदैन और बच्चे अपने अंदर के जो हुनर हैं उनको ऐसे ही प्रेजेंटेशन करते रहें. और बच्चों के टीचर्स से भी दरख्वास्त है कि उनके अंदर के और भी जो मज़ीद ज़्यादा से ज़्यादा उनके अंदर जो और ख़ुसूसी उनके अंदर जो मौजूद जो ज़्यादा ख़ास उनके ये हैं, मतलब क्या बोलेंगे उसको, बच्चों को जहाँ पे हम प्रमोशंस कर सकते हैं, प्रमोटेड कर सकते हैं, ऐसे चीज़ों पर आप ज़्यादा ध्यान दें. और मैं ख़ास कर खान सर का बहुत बहुत जज़ाकल्लाह शुक्रिया अदा करती हूँ कि आज उन्होंने मुझे बहुत ज़्यादा इज़्ज़त अफजाई दी यहाँ पर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.